तू काय बोलते सांग. नो कमेंट्स. नो कमेंट नाही. नो कमेंट्स म्हणजे नाही देणार. म्हणजे नाही देणार. हा, तुमच्या सासू सुनामध्ये भांडणं होत असतील किंवा कोण लावत असेल तर त्या भांडणापासून लांब होण्यासाठी शुभांगी केअर होमस्टेमध्ये या. घराचं काम आजपर्यंत एवढं झालेलं बघा. टिल डेट तुम्हाला सर्व सांगितलं की केवढं झालेलं आहे. नमस्ते. नमस्ते. चला, आज बघा आपल्या समोर एवढे सर्व गिफ्ट्स आहेत. काही गिफ्ट्स आपल्याला सबस्क्रायबरने दिलेत आणि काही गिफ्ट्स आपण स्वतः घेतलेले आहेत. होय. ओके, तर सर्वात आधी सॉर्टिंग करूया. ह्याच्यातले काजल सबस्क्रायबर गिफ्ट्स सर्व मम्मीकडे दे. हे सर्व सबस्क्रायबरचे गिफ्ट्स आहे का? ते ऑर्डर केलेले. हां, आणि हे सर्व ऑर्डर केलेले. ऑर्डर हा. कोणासाठी? ओमकार आणि माझे. माझे कोणते आहेत? ही माझ्यासाठी ब्लॅक पॅन्ट काजलने ऑर्डर केली आहे, कारण इथे पूर्ण हे होतात ना, खराब होतात गावात. आणि 1 पॅन्ट फॉर ऑल टी शर्ट्स. नाही हे म्हणजे ट्रायल आहे. जर तुला हे आलं की आपण घेऊया दुसरे असं. ओके, चालेल. आणि हे आपले फॅमिली गिफ्ट्स आहेत का? हे येस. मम्मी, हे तुला गिफ्ट आलेलं दाखव जरा. हे आमच्या फॅमिलीमधून मम्मीला गिफ्ट दिलेलं आहे. तर हे काय आलं तुला? हे साडी, पिंक कलरची साडी. अरे वा, मस्त आहे. भावानी दिले भाऊबीजेला. अच्छा, भाऊबीजेची साडी आहे हा, ही. ही भाऊबीजेची साडी आहे. मस्त आहे, मस्त आहे. म्हणजे मामाने दिली आहे. हा. अरे वा, ही नंतर शिवून मग नेसून पण दाखव. हां, आणि काजलला हे गिफ्ट असेच. काजल रात्रीची ना, मला वाटतं प्रत्येक महिला गर्ल ना आणि किंवा महिला रात्रीला ज्यांना ऑनलाईन बघता येतात ना, ते मला वाटतं ते ड्रेसेसच स्क्रोल करत असतील. ड्रेसेस, ज्वेलरीज असे ते ऑनलाईन शॉपिंग म्हणतात. मग एक वेळ काजल अशी बघत होती, तर मी बोललो घे तुला जे पाहिजे ते. मग तिने असे स्वतःला असे 3 ऑर्डर केलेत. पहिल्यांदा मी कधी ऑनलाईन घेत नाही, समोरासमोरच मी घेते. कारण ऑनलाईन घेतल्यावर ऑफलाईन होत नाही आम्हाला. नाही असते ना, कसा कपडा येईल काय म्हणून मी नाही घेतलं. तर आता ऑनलाईन तू ट्राय कर. तू एक उघडायला घे. थांब, बघूया आपण काजलनी काय मागवलेलं आहे. आणि त्यातला आहे ना, मला झालं तर मी घेणार आहे. बरोबर आहे. हा, आणि नाही झाला की काय बोलते? तू काय बोलते सांग. नो कमेंट्स. नो कमेंट नाही. नो कमेंट्स म्हणजे नाही देणार. म्हणजे नाही देणार. हा, हे मी आता जाणार आहे ना कुठेतरी, ते तुम्हाला समजेल. काजल जाते आता दुबईला. दुबईला काय चालले? हे तेच कपडा घातलेला, तेच मागवला काजल तू. कलर सेम आहे, मी काय करू? कलर तो आहे. मागवला तूच आहेस पण. हो, पण कलर तो आहे. अरे वा, अरे वा, अरे वा. हा, मग हे येणार मला. माझ्यासारखं आहे. नाही, ते छोटं आहे मम्मी, ते साईज. त्याला कपडा शिवायला लागेल परत आपल्याला साईड डी. एल साईज. हे मस्त आहे, मस्त घेतलंस. वा वा वा, छान. आता काजल चालले कुठेतरी फिरायला एकटी. तिला जरा सुट्टीवर पाठवते अभि. दुसरं खुशी बघा, खुशी. हे मला घालून बघायचं माहितीये, कधीपासून पार्सल आलंय मी घातलं नाही अजूनपर्यंत. परवा चाललाय 3 डिसेंबरचं लास्ट डेट आहे. म्हणजे जर म्हणजे द्यायचं नाही झालं की. आणि तुला नाही झाला की आपण आजूबाजूला देऊन टाकूया. नाही काय कधीतरी असे ड्रेसेस मी काय करणार माहितीये, 10 ड्रेसेस मागवणार आणि आपल्याकडे जे बुकिंग करणार ना, त्याच्यात जर त्या साईज वाले कोण फिमेल असतील की त्यांना देणार मी. हे काय गोडाऊन आहे काय आमच्याकडे? खुशीने द्यायचं. हे काय आर्मीचे कपडे मागवले? हे आर्मी नाही, गप्प बसा का. किती मस्त होतं. अरे वा, बघितलेलं, घालून बघेल. वा वा, येईल ना. एकदा घाला आणि परत नका घाला, असं आहे का? असं काही नाही, गप्प बस. नाही, छान आहे, छान आवडलं मला ते. ब्लॅक ब्युटी दिसेल तू. ब्लॅक ब्युटी 2 3. हा, 3 वरचा टॉपिक मागवलेला. जास्तच मोठी ऑफर होती वाटतं. ते रेटनात तर मी बोलू नाही शकत. मम्मी, नो कमेंट्सचा तिसऱ्यांना पण नो कमेंट्स तुला, म्हणजे तुला 3 गोष्टी नाही मिळणार आता, कारण मम्मी ऑलरेडी भरपूर मागून बसलेली आहे. मी पहिल्यांदा मागवली. मी कधी मागवत बिंदास मागवायचं तुला जे आवडेल ते. हे काय? अरे जीन्स वरचं टॉप आहे. हे काय फाटलेलं आहे की काय ते? नाही, मग डिझाईन आहे ती. डिझाईन अशी. अरे तू घातल्यावर ते फाटणार ते सर्व काजल. अरे नाही, डिझाईन आहे बघायची ती. हे केवढा बघता. बघ ना, काव्याला दिला पाहिजे जीन्स वरचा टॉप आहे हा. तो. जीन्स कुठे आहे? ठीक आहे, मी घातली आहे ना.
तीच जीन्स घालणार ये नाही दुसरी ह्याच्यावर हाय वेस्ट जीन्स घालायची माझ्याकडे आहे ना. हा ओके, म्हणजे हे झाले स्लीव्स किती मस्त हे झाले काजलचे गिफ्ट. चला आता त्याच्यामध्ये हे सर्व बघा. आता हे सर्व बघ हे जी मिठाई आहे ना ही ती वाली मिठाई एका ग्रुपने दिली आहे आणि हे 2 मिठाई एका ग्रुपने दिले. हे आता चेकआउट झाले कालच. गोल्डन रूम मध्ये 2 दिवस होते. त्यांचं नाव सायली ठाकूर. त्यांनी आपल्याला गिफ्ट काय दिली आहे बघा. कारण ही याच्याबरोबर केक होते ते छोटे छोटे कप केक आहे का. येस हे पण त्यांनी डिस्ट्रीब्यूट करायला दिलेले आहेत आपल्याला व्यवस्थित. येस, आणि ही मिठाई ना मी ऑलरेडी 2 पीस खाल्लेले आहेत. हे बघा ते बघा. ही ना अंजीरची मिठाई आहे. त्यांना विचारली मी आल्याला खाल्ली ना, बोललो मला भरपूर आवडली ही तुम्ही खाऊन बघा. काजल खा अंजीरची मिठाई. मम्मी त्यातली घे. हे घे. तू का खाल्ली मी खाल्ली आहे. मला भरपूर आवडली. थँक्यू या मिठाईसाठी. म्हणजे एकदम असं वाटतं शुगर फ्रीच आहे ती आणि अंजीर लगेच समजतं. हा म्हणजे काजू कतरी कशी कधी कधी मला ना काजू कतरी आवडते पण मला हेल्थ वाईज नाही आवडत. स्वीट का नाही खात जास्त, कारण ते गोड गोड वाटतं. तर असं शुगर फ्री असेल ना गोष्टी तर ते मला आवडतात. शुगर फ्री आहे असेल किंवा नसेल पण छान वाटते. शुगर कमी आहे ह्याला. म्हणजे बनवून कसकस आहे त्याच्यात टाकलेला. हे ब्रँड कोणतं आहे. हा म्हणून ह्या ब्रँडचं आहे ना. म्हणजे त्यांनी व्यवस्थित बनवलंय सर्व. एकदम क्वालिटी माहिती पडते. आणि थँक्यू या गिफ्टसाठी. आणि अजून एक आपल्याकडे गेस्ट आले होते. त्यांनी हे बघ काय दिलंय, काजू मसाला काजू दिलेला आहे. हे बघ हे मसाला काजू बघ. आणि खाली दिलंय हे काजू वडी. तर असे सर्व चिक्की सारखी हे जे बॉक्सेस आहेत माहितीये. मी लास्ट टाइम काजलला ना असंच खाऊ म्हणून आणलेलं. तर ते व्लॉग्स डेली बघतात ना म्हणून त्यांनी पण काजलसाठी आणलंय हे असं. आणि मी ना त्यांनी दिलं ना त्यामुळे विचारलं तुम्हाला कुठे मिळालं. हे मिळतं सगळीकडे अवेलेबल आणलं ना. हा पण काजलला हे सारखं आणू नका. हे स्वीट भरपूर आहे आणि ती ओव्हर पण खाणार नाही हे. बरोबर, ह्याच्या पुढे नका आणू हे. पण आणलंय त्यासाठी थँक्यू. हा आणले तर खातात. हा शक्यतो आमच्यासाठी स्वीट तर कमीच आणा. तुला स्वीट पाहिजे तुला स्वीट पाहिजे नाही आम्ही तुम्ही आम्हाला फक्त भेटायला या. आमच्याशी गप्पा मारायला या. हे गोड पदार्थ आम्ही शक्यतो कमीच खातो पण आणलात की संपवतो पण. ते मान ठेवायला पाहिजे ना. म्हणजे आम्हाला एवढं मग हे होतं ना की हा बॉक्स तुम्हाला सांगू जर मी खायला घेतला तर 2 दिवसात मीच बॉक्स खाऊन टाकेला. आणि आपण कसे प्रकार आहे ना आपण वाटतो पण ना सर्वांना. हा म्हणजे आपल्या सर्वांना देऊन टाकतो आपण. हा पण एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही या फक्त एन्जॉय करायला या आणि आमच्या घरगुती खायला या आणि टूर करायला या. आणि आमच्या इकडे आम्ही 2 गोष्टी देतो शुभांगी केअर होमस्टेमध्ये. एक तर आहे होमली फूड घरगुती खाणं आणि दुसरं आहे शांतता. पीस ऑफ माइंडसाठी या. तुमच्या घरी भांडणं होतात आहे, तुमच्या घरी कलेश आहे, तर त्या कलेश आणि भांडणापासून लांब होण्यासाठी तुम्ही ह्या शांततेसाठी या. तुमच्या सासू सुनामध्ये भांडणं होत असतील किंवा कोण लावत असेल तर त्या भांडणापासून लांब होण्यासाठी शुभांगी केअर होमस्टेमध्ये या. बरोबर आहे. डॉक्टरकडे तुमच्या औषधं चालू असतील, तुमचे कंबर दुखत असतील तर ते जरा विसरण्यासाठी शुभांगी केअर होमस्टेमध्ये या. बरोबर आहे. आणि जो मासा मुंबईला ज्या किमतीत मासा मिळतो त्या प्राइसमध्ये आम्ही इथे तुम्हाला तळून देणार. बरोबर आहे ना. मुंबईचे प्राइसेस भरपूर आहेत. ओके. आणि मुंबईच्या फिशची चव वेगळी आहे आणि रत्नागिरीच्या माशांची चव वेगळी आहे. ओके. आम्ही सर्व तुम्हाला करून देऊ, बनवून देऊ. आणि होमस्टेमध्ये बुकिंग करा. डिसेंबर महिना मी एक सांगतो, आता सांगतो 24 ते 31 पर्यंत ना ऑलमोस्ट 1-2 रूम्स अवेलेबल असतील. 20 म्हणजे ते ऑलमोस्ट गेलेले आहे. त्याच्या अगोदर आणि त्याच्यानंतर जानेवारीची पण बुकिंग ओपन आहे, फेबची पण बुकिंग ओपन आहे. ह्या 2 मंथ्समध्ये तुम्ही आरामात येऊन एकदम सर्व व्यवस्थित प्रवास करू शकता. चला सर्वांना नमस्ते. आज बघा 2 डिसेंबर, आज आहे मंगळवार आणि आज आपलं स्लॅब लेवलचं म्हणजे चिऱ्यांचं काम आहे ते पूर्ण झालं. तर टोटल तुम्ही माझ्या पाठी बघू शकता सर्व. तर सर्व वरचे जेवढे हाईट आहे तुम्हाला आता सर्व दिसेल. आणि टोटल आपण आता टोटल 1100 आणि 1200 किंवा 1150 चिरे टोटल लावलेले आहेत बघा. म्हणजे ह्याच्या वरचं काम सांगतो मी टोटल. त्याच्या अगोदर काहीतरी 5000 चिरे आपण लावले होते. तर सर्व रूम्स बघा एकदम टोटली रेडी झालेले आहेत. ओके. रूम्स बाथरूम पण तुम्ही बघायला एक बघितलं की सर्वांची तुम्हाला आयडिया येईल बघा. ओके. ते एवढं हायटेड आहे आणि एवढं स्पेशियस आहे. ओके. आता ह्यानंतर आपलं काम खालचं आहे सर्व लेवलिंग करणं
आणि RCC खाली नॉर्मल सर्व प्लेन करणं, त्यानंतर वरती मग स्लॅबचं काम. ओके, तर असं सर्व काम आपलं आजपर्यंत झालेलं आहे बघा. हे रूम्स इकडे 4th रूम, इकडे 3rd, 2nd आणि 1st. ओके, तर अशा प्रकारे आपल्या घराचं काम आजपर्यंत एवढं झालेलं आहे बघा. टिल डेट तुम्हाला सर्व सांगितलं की केवढं झालेलं आहे. आणि समोरून बघा असं, आणि मटेरियल बघा, चिरे बिरे एवढे तुटतात किंवा कापायला लागतात ते, आणि एवढं सर्व मटेरियल आपलं राहिलेलं आहे. आणि वाळूसुद्धा मी आज मागवली, आणि एक्स्ट्रा चिरे आपले इकडे राहिलेले आहेत आणि तिथे चिरे राहिलेले आहेत. आज आणि काल आमचा आरामाचा दिवस, कारण आज आणि काल बुकिंग नाही, आता उद्यापासून परत बुकिंग सुरुवात होईल. ओके, तर जेव्हा बुकिंग्स असतील तेव्हा व्लॉग्स बनवायला, एडिट करायला आणि अपलोड करायला थोडासा वेळ लागतो. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आम्ही व्लॉग्स अपलोड करू. आणि जेव्हा पण व्लॉग्स येतील तेव्हा तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.